झोपेतील घोरणे कमी करण्यासाठी काही घरगुती उपाय. 1. रात्री झोपताना शुद्ध तुपाचे काही थेंब नाकात टाकल्याने हळूहळू घोरणे कमी होण्यास मदत होते. 2. रात्री झोपण्याआधी कोमट दुधात किंवा कोमट पाण्यात वेलची पावडर मिसळून ते पाणी प्यावे. हा उपाय रोज केल्याने हळूहळू घोरणे कमी होते. 3. रात्री झोपण्याआधी गरम पाण्यात निरगिलीच्या तेलाचे काही थेंब टाका व त्या पाण्याची वाफ घ्या, त्यामुळे घोरणे बंद होईल. 4. जर पाणी कमी पित असाल तर नाक व श्वसनमार्ग कोरडे पडू शकतो व त्यामुळे घोरणे सुरू होऊ शकते, म्हणून पाणी भरपूर प्यावे. 5. रात्री झोपण्याआधी हळदीचे दूध पिल्याने सर्दी व कफ मध्ये आराम मिळतो व घोरणेही बंद होते. 6. कोमट पाण्यामध्ये पुदिना तेलाचे काही थेंब टाकून त्या पाण्याने गुळण्या केल्यास घोरणे हळूहळू कमी होऊ शकते. 7. झोपताना नेहमी डाव्या किंवा उजव्या कुशीवर झोपणे कधीही चांगले, त्यामुळे घोरणेही बंद होते. 8. घोरणे बंद करायचे असल्यास कमीत कमी 7 ते 8 तास झोप घेणे आवश्यक असते. झोप पूर्ण न झाल्यास देखील घोरण्याच्या समस्या निर्माण होतात. 9. नियमित व्यायाम करणे गरजेचे आहे, त्यामुळे श्वसन मार्गात अडथळे येत नाहीत व घोरणे कमी होते. 10. हळद ही आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर असते. दररोज हळदीचे दूध पिल्याने हळूहळू घोरणे बंद होईल. 11. वाफ घेतल्यामुळे तुमच्या श्वसन मार्गातील अडथळे कमी होतात. याचा चांगला परिणाम तुमच्या घशावर व कानावर होतो आणि घोरणे हळूहळू बंद होते. 12. पेपरमिंट ऑइलमुळे श्वसन मार्गातील सर्दी कमी होते व श्वासोच्छ्वास करणे सोपे होऊन जाते व परिणामी घोरणे थांबते. 13. ऑलिव्ह ऑइलमध्ये समप्रमाणात मध मिसळून झोपण्याच्या आधी ते नियमितपणे घेतल्याने घोरणे बंद होते. आजच्या व्हिडिओमधील माहिती आवडली असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.